नमस्कार मित्रांनो, मी कमलेश यारो का यार केकेच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपल्या कोकणी आणि मालवणी बांधवांसाठी त्यांची स्पेशल अख्ख्या कोकणवासियांची फेवरेट अशी सी फूड कॅटेगरीतली एक चटकदार डिश तुमच्यासमोर घेऊन आलो आहे, जिचं नाव आहे पॉम्फ्रेट फ्राय म्हणजेच पापलेट फ्राय. तर खूप स्वादिष्ट डिश होते ही, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मित्रांनो, पॉम्फ्रेट फ्राय बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगतो. इथे आपण 3 चमचे गार्लिक पेस्ट घेतलेली आहे. इथे आपण त्याला मिक्सरला लावून घेतलेली आहे, तर थोडी ती वेट आहे, तुम्ही बघू शकता. आणि यामध्येच आपण मॅरिनेट करण्यासाठी मसाला रेडी करू. अर्धा चमचा हळद, 3 चमचे आपण मिरची पूड घेतलेली आहे काश्मीरी, चवीनुसार मीठ, आपण अर्ध लिंबू घेतलेलं आहे मॅरिनेशन करता. आपण एक अख्खा पॉम्फ्रेट घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. याचे विंग्स आणि शेपटी मी कट करून घेतलेली आहे. या साईडने पण तुम्ही बघू शकता याचे विंग्स प्रॉपर याला क्लीन केलेलं आहे. आतल्या साईडने ओपन करून दाखवतो, तुम्ही बघू शकता किती आतपर्यंत मी त्याला कट केलेलं आहे सुरीच्या साह्याने. यामुळे आपल्याला मसाला लावताना चांगला स्पेस भेटतो आणि मसालाही या फिशला प्रॉपर लागून फिश चांगलं मॅरिनेट होतो आणि टेस्टी होतो. इथे मी 3 चमचे रवा घेतलेला आहे, 3 चमचे राईस फ्लोअर घेतलेला आहे आणि आपण फिश फ्राय करायला तेल यूज करणार. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला पॉम्फ्रेटला मॅरिनेशन करता लागणारा आपण मसाला रेडी करू. मी इथे गार्लिक पेस्ट ॲड करतो, 3 चमचे मिरची पूड, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि जे आपण अर्ध लिंबू घेतलेलं ते मी स्क्वीज करून हे मिश्रण प्रॉपर मिक्स करून घेतो. मित्रांनो, मी हे मिश्रण प्रॉपर मिक्स करून घेतलेलं आहे आपलं, आणि हे आता आपल्याला पॉम्फ्रेटला लावायला रेडी आहे. तर मी हाताच्या सहाय्याने पॉम्फ्रेटला हे मिश्रण लावून घेतो. तुम्ही बघू शकता पॉम्फ्रेटला मी अशा लाईन्स कट मारून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे आपण मसाला भरून घेणार. आतमध्ये सुद्धा इतका ओपन होत नाही, पण मी सुरीच्या साह्याने हा मी कट केलेला आहे, त्यामुळे आपल्याला चांगली स्पेस भेटलेली आहे इथे आतमध्ये. तर या पोर्शनला मी पूर्ण हा मसाला लावून घेईन, त्यामुळे मस्त मॅरिनेट होतं आणि मस्त मसाला लागून मस्त चव येते. तर मी तुम्हाला दाखवतो आपण कसा मसाला लावतोय, तेही तुम्ही बघा. ही जी आपण कट करून घेतलेली त्यामध्येही आपल्याला मसाला भरायचा आहे. तर मी याला असं स्प्रेड करून, तुम्ही बघू शकता, मी याला स्प्रेड करून याच्या आतमध्ये मसाला भरून घेतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण पॉम्फ्रेटला आतमध्ये सुद्धा मस्त मसाला लावून घेतलेला आहे प्रत्येक पोर्शनला. वरती सुद्धा तुम्ही बघू शकता जे आपण स्प्लिट केलेल्या सुरीच्या साह्याने, तिथे सुद्धा मी मसाला भरून ठेवलेला आहे. तर आता याला आपण 10 ते 15 मिनटं मॅरिनेट व्हायला असं ठेवून देऊया या मसाल्याला. तर मस्त पॉम्फ्रेटला आपल्याला टेस्ट येईल. दुसऱ्या साईडने सुद्धा मी दाखवतो, दुसऱ्या साईडने सुद्धा मी मसाला लावून घेतलेला आहे. आणि याला आता 10 ते 15 मिनटं मी याला मॅरिनेट करायला असं ठेवून देतो आणि मग आपण याला फ्राय करून घेऊ. तर मित्रांनो, आपण गॅस ऑन करून तेल गरम करायला ठेवलेलं आहे पॅनमध्ये. आता आपण जो राईस फ्लोअर आणि 3 चमचे राईस फ्लोअर आणि 3 चमचे रवा घेतलेला तो दोन्ही आपण मिक्स करून घेणार आहोत. तर मी हातानेच त्यांना मिक्स करतो. राईस फ्लोअरमुळे आपलं पॉम्फ्रेट थोडं क्रंची होतं आणि खूप सुंदर लागतं खायला, कुरकुरीत होतं ते. आणि रव्यामुळेही खूप चांगली चव येते. तर मी यांना आता जस्ट मिक्स करून घेतलेलं आहे कोटिंगसाठी आणि तेलही गरम झालेलं आहे. तर आता आपलं जे पॉम्फ्रेट होतं ते मी याच्यामध्ये याचं रव्याचं कोटिंग करून मी त्याला फ्राय करायला तेलामध्ये ॲड करतो. तुम्ही बघू शकता हे आता प्रॉपर मॅरिनेट झालेलं आहे. सुंदर परफेक्ट त्याला रवाही लागलेला आहे. हां, तुम्ही बघू शकता त्याला मस्त रवा आणि राईस फ्लोअरचं मिश्रण झालेलं आहे. मी थोडं आतमध्ये मी त्याला जस्ट स्प्रिंकल करीन, ज्यामुळे आतमध्ये नाही ते थोडं मस्त क्रंची होईल. आता आपण हे तेलामध्ये फ्राय करण्यासाठी ॲड करू आणि याला तेलामध्ये प्रॉपर फ्राय करून घेऊ.
आता मी याला तेलामध्ये फ्राय करायला ॲड करतो. तर मित्रांनो, एक साईड आपली खालून आता फ्राय करून झालेली आहे. आता मी याला पलटी मारून घेतो. तुम्ही बघू शकता किती मस्त ही एका साईडने फ्राय झालेली आहे. आता दुसऱ्या साईडनेही आपण तेल जास्त यूज करायचं आहे. ही शॅलो फ्राय नाही, ही डीप फ्राय करायची आहे. त्यामुळे तेल आतमधूनही जाईल आणि ही फिश चांगली फ्राय होईल. तुम्ही यापेक्षा जास्त तेलही यूज केलं तरी चालेल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली पॉम्फ्रेट फ्राय ही आता रेडी झालेली आहे. याला मी डिशमध्ये सर्व करून घेतो. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट ती फ्राय झालेली आहे. जास्त ओव्हरकुक पण नाही आणि कुठे करपलेली सुद्धा नाही आहे. सुंदर कलर आलेला आहे याला आणि सुंदर सुगंधही सुटलेला आहे फिशचा. तुम्ही बघू शकता किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. तर या फिशचा आस्वाद घेण्यासाठी आता आम्ही रेडी झालेलो आहोत. तर जस्ट मी थोडं सजावट करून आपण याला सर्व. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली पॉम्फ्रेट फ्राय ही डिश रेडी झालेली आहे. ओनियन आणि लेमनच्या स्लाइस सोबत मी याला सर्व केलेली आहे. खूपच सुंदर लागते खायला मित्रांनो आणि एकदम सिंपल पद्धतीने आपण बनवली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि केकेज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.